नमस्कार मंडळी, या भागात आपण लग्न समारंभात करण्यात येणारी लाल भोपळ्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: मोहरी, हळद, तिखट, गोडा मसाला, हिंग, धनेपूड, जिरेपूड। फोडणीत आपण 4 ते 5 मेथीदाणे वापरणार आहोत, चिंचेचा कोळ, गूळ, मीठ, एक कांदा आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे, आलं आणि लसूण पेस्ट, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, लाल भोपळा, तसेच तीळ, खसखस, सुकं खोबरं किसून घेतलं आहे, शेंगदाणे आणि तेजपत्ता पण आपण फोडणीत घालणार आहोत, पाणी आणि फोडणीसाठी तेल। चला तर मग कृतीकडे वळूया। सर्वप्रथम आपण तीळ, खसखस, सुकं खोबरं किसून घेतलेलं आणि शेंगदाणे हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स भाजून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे। दाणे भाजायला वेळ लागतो म्हणून कढईत दाणे आधी घालून घेतलेले आहेत। दाणे भाजून झाल्यावर त्यात खोबरं, तीळ आणि खसखस घालून आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे। आता आपण फोडणी करून घेऊ। त्यासाठी कढईत तेल घेतलं आहे मी इथे, थोडं जास्त तेल घ्यायचं। इथे आपण लाल भोपळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, आपल्याला फोडी सालांसकट वापरायच्या आहेत। तेल गरम झालं आहे, त्यात मोहरी, मेथीदाणा, हिंग, हळद, कांदा, तेजपत्ता, लसूण। कांदा परतून झालेला आहे। आता यात तिखट, धनेपूड, जिरेपूड, आणि गोडा मसाला घालून घेणार आहोत। मिक्स करून घेऊ। आता यात लाल भोपळ्याच्या फोडी घालून घेऊ, तसेच चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता यात आपण 1 ग्लास पाणी घालून घेणार आहोत। आता यात चवीपुरता चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत आणि गूळ। आता यात आलं टाकून घेऊ। आता यावर झाकण ठेवून आपण लाल भोपळ्याच्या फोडी चांगल्या मऊसूत शिजवून घेणार आहोत। तीळ, खसखस, खोबरं आणि दाण्यांची आपण पेस्ट करून घेतलेली आहे। इथे आपले लाल भोपळे चांगले मऊसूत झाले आहेत। लाल भोपळा शिजला आहे। आता यात आपण पेस्ट घालून घेऊ आणि मिक्स करू। आपली भाजी चांगली शिजलेली आहे। लाल भोपळ्याची समारंभातली भाजी तयार आहे। या भाजीला बाकर भाजी असे सुद्धा म्हणतात। इथे भाजी शिजायला आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागलेले आहेत।
जर तुम्हाला तर्रीवाली भाजी आवडत असेल तर तेल आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.